पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल, 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। आज तुम्ही शपथ घेणार आहात? हो, आज मी सकाळी 11 वाजता राज्यसभेच्या सदस्यत्वाची चौथ्यांदा शपथ घेतो। माझ्यासाठी ही अभिमानाची आनंदाची गोष्ट आहे की सलग चौथ्यांदा माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला ही शपथ घेण्याची संधी मिळाली आणि त्याबद्दल मी माझा पक्ष शिवसेना, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर मी 30 वर्ष काम केलं आणि त्यांनी मला 30 वर्ष सांभाळून घेतलं, घडवलं, इथपर्यंत पोचवलं। आज जे संजय राऊत तुम्हाला दिसत आहे त्याचं श्रेय फक्त बाळासाहेब ठाकरेंना आहे। मी उद्धव ठाकरे यांचा आभारी आहे। बाळासाहेबांनंतर त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, एक सहकारी म्हणून, मित्र म्हणून। अर्थात माझ्यापेक्षा वयाने लहान असले तरी आदित्य ठाकरे मी राज्यसभेत पोहोचू नये यासाठी राष्ट्रीय स्तरावर षडयंत्र रचण्यात आलं। सोनियांचा हात आहे का ते? हे तुम्हाला दिसते, त्यांनी ते कबुलीच दिलेली आहे ना की काही करून संजय राऊत राज्यसभेत पोचता नाही, पोचू नयेत यासाठी जे काय कारस्थानं झालं त्याचं तुम्हाला प्रतिबिंबात महाराष्ट्राचं राजकारण दिसत आहे। उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे तुमच्यावर विश्वास आहे असं तुम्ही सांगितलेलं आहे, मग या खासदारांचा काय विश्वास आहे असं वाटतं? वारंवार तुमच्यावर पॉईंट आउट केलं जातं की तुमच्यामुळे सगळं घडलंय। करू द्या ना, पॉईंट आउट करायला काय। आमचा सगळ्यांचा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावरती विश्वास आहे, आमचा सगळ्यांचा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।